नमस्कार. गजाली ह्या कार्यावळीन तुमचं परत एक फावट हांव येवकार करता आनी ही एक आयचो जो एपिसोड आसा म्हाज्या खातीर खूब इम्पॉर्टंट आनी खूब खास आसा. कारण म्हाज्या वांगडा जे व्यक्ती बशिल्ले आसा तांकां ल्हानपणा पासून एज अ आयडल हांव पळयत आयिल्लो आसा इन एवरी फिल्ड. ही इज अ ग्रेट एक्टर, प्रोड्युसर, डिरेक्टर. आमचे गोंयचे सचिन पिळगांवकर आमच्या बरोबर आसा. सर नमस्कार आनी येवकार आमच्या ह्या कार्यावळीन. Before starting the interview, I just want to take Ashirwad from you, sir. This will be a great interview for me, sir. Thank you, sir. Thank you. It's my pleasure as well. सर विल स्टार्ट फ्रॉम गोवा. कारण गोवा ह्याच्या आधी पण काही वेळा बोलताना आपण म्हटलेलं आहे की गोवा भरपूर लकी आहे तुमच्यासाठी. नाही, लकी म्हणजे काय, बेसिकली पिळगाव हे गोव्यातच आहे आणि माझं आडनावच पिळगावकर आहे. याचा अर्थ माझे अँचेस्टर्स जे आहेत ते सगळे गोव्यातूनच आलेले आहेत. आमचं खरं आडनाव जे आहे ते राज्याध्यक्ष आहे. आमचं कुलदैवत मंगेशी आणि महालक्ष्मी पालवी आहे. तर पिळगावहून ती मंडळी मुंबईत आली तर हे कोण, हे कुठचे, हे पिळगावचे म्हणून हे पिळगावकर असं नाव पडलं. आणि तेव्हापासून ते पिळगावकर नाव जे आहे ते चालू आहे. मला असं वाटतं माझ्या आधीच्या 4-5 पिढ्या मुंबईतच स्थायिक झाल्या. माझा जन्म मुंबईचा आणि आय एम बॉर्न अँड ब्रॉटअप इन मुंबई. तर त्यामुळे मला मुंबईकर जरी मी म्हटलं तरी सुद्धा माझं नाव तर पिळगावकरच राहणार आहे. सर 62 मध्ये पहिलं फिल्म केलेलं, शूटिंग सुरू केलं 62 मध्ये. तुम्ही 4 वर्षाचे होता. 4.5 वर्षात. हो, पण ह्या फील्डमध्ये येणं कसं काय झालं? म्हणजे तुमचे डॅडी पण स्पोर्ट फिल्ममध्ये त्या फील्डमध्ये होते. सो ह्या फील्डमध्ये नाही, माझे वडील नोकरी करायचे WIAA मध्ये आणि त्यांना क्रिकेट खेळायची हौस होती. ते स्पोर्ट्समन नव्हते. ओके. त्यांना क्रिकेट खेळायची हौस होती. तसं त्यांना चित्रपटाची पण खूप हौस होती. म्हणजे ते राज कपूर, देवानंद, दिलीप कुमार यांचे खूप मोठे फॅन. आणि ही वॉज अ फिल्म बफ काइंड ऑफ अ पर्सन अँड ही वॉन्टेड माझे सगळे गुण नाचण्याचे वगैरे सगळे लहानपणी पाहून त्यांना कुठेतरी नेहमी असं वाटायचं की ही शुड एंटर द फिल्म इंडस्ट्री अँड मी राज कपूर बनावं असं त्यांना नेहमी वाटायचं. आणि म्हणजे एक ॲक्टर, डिरेक्टर, प्रोड्युसर वगैरे असं माझा मुलगा झाला पाहिजे असं त्यांचं स्वप्न होतं. आणि फॉर्च्युनेटली इट हॅपन्ड. म्हणजे त्यांनी स्वतःच्या मुलाला ॲक्टर होताना तर पाहिलंच, पण त्याचबरोबर डिरेक्टर होताना पण पाहिलं. फक्त ते प्रोड्युसर होताना नाही पाहू शकले बिकॉज वी लॉस्ट हिम इन 1983. आणि मी पिक्चर प्रोड्यूस खूप नंतर केलं त्याच्या. बरोबर. तुमचं गोव्यात येणं भरपूरदा होतं सर. म्हणजे पिळगाव वर्षातनं मी 2दा तरी येतो. ओके. पिळगावला कधी? हो, म्हणजे गेलोय ना, स्वतःहून गेलोय. खूप वर्षांपूर्वी गेलोय. त्यानंतर पण एकदा गेलोय. 2दाच गेलोय. पण मी गेलो मात्र नक्की, कारण लहानपणापासून जे जायची इच्छा होती. माझे वडील कधी नाही जाऊ शकले पिळगावला. हां, माझी आत्या गेली होती लहानपणी असं मला ऐकून होतं. पण मी गेलो. मी गेल्यानंतर मी एकटा गेलो होतो. मग तिथे गेल्या गेल्या गावाच्या वेशीवरती देवीचं देऊळ असतं. तर त्या देवळात मी आधी प्रवेश केला तर तिथे सत्यनारायणाची पूजा चालली होती. तर मी दर्शन घेतलं, नंतर नमस्कार केला, तीर्थप्रसाद घेतला आणि मग अभिषेक मला करायचा होता म्हणून मी गेलो पावती फाडण्याकरता. तिथे काही गृहस्थ बसले होते, त्यांच्याकडे गेलो आणि सांगितलं की मला अभिषेक करायचा आहे. त्याने सांगितलं एवढे एवढे पैसे दे. ते मी दिले पैसे. हां, नाव काय तुझं? मी म्हटलं सचिन शरद पिळगावकर. सचिन शरद ऐकेपर्यंत तो जरा शांत होता. पिळगावकर हे नाव ऐकल्यानंतर त्यांनी माझ्याकडे बघितलं असं. त्याने मला विचारलं पिळगावचा तू? म्हटलं हो, पिळगावचा. म्हटलं तुम्ही असं मग चकित घेऊन का बघितलं? तो म्हणाला पिळगावात पिळगावकर कोणच नाही. ही न्यूज होती मला की पिळगावात पिळगावकर नाही. त्याचा नंतर मला उत्तर डोक्यात आलं की पिळगावमध्ये पिळगावकर कसे असतील? ते पिळगाववरनं शहरात गेलेल्या लोकांना पिळगावकर म्हणतात.
त्यामुळे कदाचित पिळगावमध्ये पिळगावकर असणं जरा कठीण आहे. पण तरी सुद्धा मी पाहिला गाव. काही नाही नथिंग, काहीही नाही. पण इच्छा माझी आहे मात्र नक्की की पिळगावात काहीतरी पिळगावात एखादं काहीतरी असावं अशी माझी इच्छा मात्र. सर, हिंदी फिल्म इंडस्ट्री त्यात सुद्धा तुमचा मोठा एक हे आहे, कारण सगळ्यांनीच पाहिलं जे कोण आता ॲक्टर होणार त्यांना बघतायत, तुम्हाला आयडल म्हणून बघतायत. महाराष्ट्रामध्ये एक काळ होता, श्वास नंतर फिल्म्स येत गेलेत भरपूर, आणि आज का श्वास नंतर का? कारण त्याच्या आधी येत होते सर, पण एक टप्पा गाठत गेला, आणि आज मराठी फिल्म इंडस्ट्री एक वेगळ्या ह्याच्यावरती आहे, कारण उत्तम दर्जाचे फिल्म्स येतात. गोव्यात पण फिल्म्स बनतात. एक काही सल्ला गोव्याकरांना तुम्ही देणार याच्यात? सल्ला मी देणं इतका मोठा माणूस नाही आहे, आणि सल्लेखर म्हणजे आपण जे फार फार जास्त सिनियर असतात आणि ज्यांनी भरपूर काही केलेलं असतं, आपण सल्ले त्यांच्याकडनं मागतो. आणि मला असं नाही वाटत की मी, ठीक आहे वर्ष भरपूर झालेली आहे त्या इंडस्ट्रीमध्ये, पण मी स्वतःला स्टॅलवर्ट मानत नाही. मी अजूनही एक स्टुडंट आहे, आणि मला स्टुडंट म्हणून राहणं अतिशय आवडतं सुद्धा, आणि ते माझ्याकरता गरजेचं सुद्धा आहे. कारण तुम्ही पाहत असाल की दरवेळेला काही ना काहीतरी आपल्या या दुनियेत बदलत असतं, त्याचप्रमाणे आपल्या या क्षेत्रात सुद्धा बदल होत असतो. आता एवढा मोठा बदल, एवढं मोठं रेव्होल्युशन मी स्वतः एक्सपिरियन्स केलं आहे काही वर्षांपूर्वीच. ते म्हणजे सेल्युलॉइडवरनं आपण डिजिटलवरती आलो कम्प्लिटली. इट इज अ बिग रेव्होल्युशन. आणि माझा अभ्यास किंवा माझ्या सगळ्या गोष्टी, माझे तर्क जे सगळे सेल्युलॉइडला लावून इतकी वर्ष होते, ते सडनली सगळे बदलले आणि बंद झाले, नवे आले. तर त्या नव्याकडे मला वळावं लागलं किंवा मला वळावं असं वाटलं, आणि मी अजूनही ते शिकतोय. आर यू गेटिंग माय पॉईंट? जो माणूस शिकत असेल ना, त्या माणसाने सल्ले देऊ नये, त्या माणसाने शिकत राहावं असं मला वाटतं. मी फक्त एवढंच सांगेन, एवढी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये राहिलेलो आहे म्हणूनच मी फक्त फिल्म मेकर्सना, नवीन फिल्म मेकर्स, मग ते गोव्याचे असो किंवा मुंबईचे असो किंवा कोल्हापूरचे असो, कुठलेही असो, ते जे नवे फिल्म मेकर्स आहेत, त्यांना माझा फक्त एकच सल्ला आहे की गोल तुम्ही जर फिक्स केला असेल तर तो गोल व्हेरी करू नका, एक ठेवा आणि तो एक पकडूनच चला, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर न्याय देता येईल. तुमचा फोकस करेक्ट असणं अतिशय गरजेचं आहे. बघा, पिक्चर कधी कधी चांगलं बनतं, कधी कधी नाही बनत, आपल्याला नसतं कळत, ते ऑडियन्स ठरवतं. आणि ऑडियन्स इज द बेस्ट जज ज्याला आपण म्हणतो, आपल्यापेक्षा जास्त त्यांना कळतं. ते पिक्चर्स, काही पिक्चर्स तर त्यांना सुगंध येतो किंवा गंध येतो किंवा घाण येते किंवा जे काय तुम्ही म्हणाल ते, त्यांचा वास येतो त्या चित्रपटाचा. त्यामुळे ते थिएटरमध्ये पण घुसत नाही. एखादा आता तर प्रोमोज पण यायला लागले. पूर्वीच्या आमच्या वेळेला प्रोमो कुठे होते, कारण टेलिव्हिजन पण नव्हता. पण तरीसुद्धा पोस्टर बघायचं आणि त्यांना कळायचं की अरे इस पिक्चर में कुछ दम नाही आहे, किंवा पोस्टर बघायचं आणि त्यांना असं वाटायचं की यार आपल्याला हे पिक्चर बघितलं पाहिजे. हा जो एक सेन्स आहे, सिक्स्थ सेन्स जो ऑडियन्सला आहे, तो फिल्म मेकर्सना नाही आहे. त्यामुळे तो पिक्चर फ्लॉप होतात. तो सेन्स जर प्रोड्युसर्सना किंवा फिल्म मेकर्सना आला, डायरेक्टर्सना आला असता, तर सगळेच पिक्चर्स हिट झाले असते ना. तसं होत नाही. तर त्यामुळे तसं नवीन जे मेकर्स आहेत त्यांनी ऑडियन्सचा कल कुठे आहे, कसा आहे, इकडे जर लक्ष दिलं, कारण शेवटी आपण पिक्चर स्वतःकरता बनवत नाही. जर स्वतःकरता बनवले तर तुम्ही घरी बघा, लोकांना कशाला दाखवताय? लोकांना दाखवताय, बॉक्स ऑफिस उघडत आहे, तिकीट विकली जात आहे, याचा अर्थ तुम्ही लोकांकरता पिक्चर बनवलं आहे. तर त्यांचं मत चांगलं तुमच्याबद्दल जर तुम्हाला घडवायचं असेल तर त्यांना काय आवडेल अशा प्रकारे तुम्ही करा. जरुरी नाही आहे की तुम्हाला धिंगाणा केला पाहिजे, जरुरी नाही आहे. कारण तसं जर असतं तर आनंद नावाचा पिक्चर जो ऋषिकेश मुखर्जींनी बनवला तो चाललाच नसता. लोकांना आवडणारं त्यांनी बनवलं, त्यांच्या पद्धतीनं बनवलं, त्यांच्या क्लासनी बनवलं, त्यांच्या दर्जानी बनवलं. तसे दर्जेदार बनवा तुम्ही, काय हरकत आहे? नाही, तुम्हाला असं वाटतं की नाही मला विनोदीच बनवायचं आहे, विनोदी बनवा. पण विनोदी बनवताना लोकांना गृहीत धरू नका. डोंट टेक देम फॉर ग्रांटेड, बिकॉज दॅट दे विल नॉट लाईक. ऑडियन्स नेवर लाईक्स टू बी टेकन फॉर अ राईड.
कळलं? तर नवीन माझ्या मेकर्सना फक्त एक सूचना आम्ही देऊ शकतो आणि ती म्हणजे ही. तुम्ही ॲज अ चाइल्ड आर्टिस्ट पण काम केलं, ज्यानंतर हिंदी फिल्ममध्ये, शोलेमध्ये पण. सर शोलेमध्ये म्युझिकली भरपूर चेंज झालेलं, तेव्हा पण तुम्ही ते पण बघितलं आहे, आताचा काळ पण बघितलं आहे. सर तुम्हाला काय फरक वाटतो स्टार्टिंग ते आजपर्यंत? त्याला डिजिटली चेंज झाला, पुढे आणखी नवीन काही येऊ शकतं? कितीतरी बदल व्हायचे, कितीतरी रेव्होल्युशन्स अजून बाकी आहेत. सिनेमा हॉल्स जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा खूप बदल होणार आहे, कारण तुम्ही शेवटी तुमचा फोन जो आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही पिक्चर पाहू शकणार आहात. पिक्चरचं ड्युरेशन जे आहे ते आता 3 तासावरनं 2 तासावर आलं आहे. ही पण खूप मोठी गोष्ट झाली, हा खूप मोठा बदल झालेला आहे. कारण लोकांचा पेशन्स तेवढा राहिला नाही आता 3 तासाचा पिक्चर बघण्याचा. त्यांना लवकर पाहिजे सगळं, तर ते 2 तासावर आलं आहे. ते 1 तासावर येणार आहे, लक्षात घ्या. त्या 1 तासावरनं ते 12 मिनिटावर सुद्धा येऊ शकतं. आणि तुम्ही पिक्चर्स बघायला तुम्हाला थिएटरला जायची गरज नाही. ऑफिशियली तुम्ही तुमच्या मोबाईलवरती 12 मिनिटाचं पिक्चर बघू शकता आणि ते पूर्ण 12 मिनिटात तुम्हाला गोष्ट मेकरनी बनवून तुमच्यासमोर मांडायची असते. आणि मग त्याच्यात तुम्हाला मग त्याच्यावर पण रिव्ह्यू असतात की हे चांगलं होतं की नव्हतं. मग हिट होतं काय की ज्याला भरपूर व्ह्यूज आणि भरपूर लाईक्स मिळतील, तो पिक्चर हिट. असे अनेक बदल आता फ्युचरमध्ये आणि लवकर येणार आहेत. लक्षात ठेवा, डिजिटलला यायला किती वर्ष लागली? खूप वर्ष लागली ना. 3 तासावरनं 2 तासावर पिक्चर यायला किती वेळ लागला? भरपूर लागला. पण या सगळ्या रेव्होल्युशनला यायला तेवढा जास्त वेळ लागणार नाही. आणि टेलिव्हिजन इज गोइंग टू बी ऑब्सोलीट व्हेरी व्हेरी सून. हे जर मी आता कोणाला सांगितलं तर लोकांना पटणार नाही ते, पण इट इज द नियर फॅक्ट. तुम्ही जसं म्हटलं 12 मिनिटाचं एक एपिसोड, आता तुम्हाला जर तेच म्हणतो मी, जर टेलिव्हिजन ऑब्सोलीट झालं तर मग चालणार काय? तर वेब सिरीज चालतील. आणि त्या नेटवरती पर्टिक्युलरली त्या ह्याच्यावरती तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल. आणि त्याच्यानंतर ती जेव्हा एका आठवड्याच्या एका दिवसाला तो एक एपिसोड रिलीज होणार, ते आधी तुम्ही तो पाहू शकत नाही. पण त्यानंतर तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तो पाहू शकता पैसे भरून. आणि त्याच्या आधीचे पण जर 4 असतील ते तुम्ही पाहिले नसतील, तर या नव्या 5 बरोबर ते तुम्ही सबस्क्राईब केलं पूर्ण सीझनचं, तर तुम्हाला सगळे एपिसोड्स एकदा फक्त ते नक्कीच पाहता येतील. म्हणजे 1 नंबर पण बघा, 2 बघा, 3 बघा, 4 बघा आणि नवीन आलेला 5 पण बघा. आर यू गेटिंग माय पॉईंट? आणि ह्याच्यात रेव्हेन्यू जनरेट होणार, मग त्याला ॲडव्हर्टिजमेंट्स मिळणार. थिएटरमध्ये जसं तुम्हाला जाऊन तिकीट काढावं लागतं, तसं तुम्ही ह्याच्यावरती तुम्हाला पैसे तुम्ही कार्डनी भरलेत की तुम्हाला महिन्याचं सबस्क्रिप्शन, और तुम्हाला फक्त तेवढंच बघायचं आहे, तेवढ्यातला पैसे भरा, तेवढंच बघा. इट्स नॉट नेसेसरी दॅट तुम्हाला पूर्ण बुकेला सबस्क्राईब केलं पाहिजे. ही मुभा आहे ना शेवटी ऑडियन्स करता. मी 10 पिक्चरचं तिकीट का काढू मला जेव्हा एकच पिक्चर बघायचा आहे, नाही का? तसंच हे होणार आहे. आणि अशा प्रकारे ही इंडस्ट्री पुढे पुढे जात राहणार आहे. ह्याच्यात जास्त फ्रीडम मिळणार आहे का लोकांना? म्हणजे अर्थातच क्रिएटिव्ह, फक्त लोकांना बनवण्याकरता नाही तर पाहणाऱ्यांना सुद्धा फ्रीडम मिळणार आहे. जसं तुम्हाला आज फ्रीडम आहे, तुम्हाला थिएटरला जाऊन ते पिक्चर बघायचं की नाही हे तुम्ही ठरवता. तुम्हाला कोणी जोर जबरदस्ती करत नाही थिएटरला जाऊन पिक्चर बघायची. तसंच तुम्हाला त्यावरती काय बघायचं आहे. बरं, तुम्ही ते मोठ्या टीव्हीवरती पण बघू शकता, तुम्ही छोट्या टीव्हीवर. आज मला क्रिकेट मॅच जी चालू आहे स्टार स्पोर्ट्सवरती, ती मला माझ्या मोबाईलवर बघता येते लाईव्ह. मी जर हॉटस्टार केलं, सबस्क्राईब केलं, तर मला बघता येते ना. आधी बघता यायची का? तुम्हाला टेलिव्हिजनच लागायचा ते करण्याकरता. आधी रेडिओ, मग टेलिव्हिजन, मग मोबाईल. असे भरपूर रेव्होल्युशन्स आता येणार आहेत. आता तुम्हाला फॉर इन्स्टन्स लवकरच 300 रुपयात महिन्याला तुम्हाला 500 GB मिळणार. लवकरच. किती मोठं रेव्होल्युशन आहे मला सांगा ना. आता सगळं इथे झालेलं आहे. त्या तिकडे काय झालं, त्या वर्षी काय झालं, 1 मिनिट केलं, हे असं झालं.
संपला विषय. ते तुम्ही जाता लायब्ररीमधनं पुस्तकं काढता, मग ते ओपन करता, मग त्याचा इंडेक्स बघता, मग तिकडे जाऊन तिकडे कुठे जाता आणि मग तिकडे त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि मग तुम्ही लोकांना सांगता. तर तेवढा वेळ नाही राहिलेला आहे कोणाहीकडे. आणि मला त्या सगळ्या मुवमेंटच्या त्या स्पीडनी किंवा पेसनीच मला पुढे जायचं आहे. त्यामुळे माझ्या वयातल्या किंवा माझ्या कंटेम्पररी लोकांमध्ये मी पहिला आहे ज्यांनी वेब सिरीजमध्ये काम केलं. सो कसा होता म्हणजे लोकांनी भरपूर आवडलं आहे, कारण खूप आमच्याच लोकांनी मला सांगितलं की बघायलाच पाहिजे, कारण एक काहीतरी नवीन टॉपिक जे साधारणपणे टी व्हीवरती आम्हाला बघायला मिळत नाही किंवा सांगू शकत नाही असा कंटेंट आम्हाला बघायला मिळतो. हो. सो ही फ्रीडम क्रिएटिव्ह माणसांना मिळतं तिकडे. 110% मिळतं. मात्र तुम्ही त्याला गृहीत धरू नका. प्लीज डोंट टेक इट फॉर ग्रांटेड अँड देन यू डू व्हॉट यू वॉन्ट. फक्त तिथे सेन्सर नाही म्हणून तुम्ही शिव्या देणार, ह्याला काही अर्थ नाही. ह्याला मी क्रिएटिव्हिटी नाही म्हणत. तुम्हाला फ्रीडम मिळाला आहे, पण त्या फ्रीडमचा उपयोग तुम्ही कसा करून घेताय हे तुमच्या सेन्सिबिलिटीजवरती अवलंबून आहे. तुम्हाला सेन्सर नाही म्हणून तुम्ही आई बहिणीच्या शिव्या देणार, काहीतरी गलिच्छ बोलणार, काहीतरी घाण बोलणार. त्याच्यापेक्षा लोकांना काहीतरी संदेश तुम्हाला द्यायला मिळतोय, त्याकडे तुमचं लक्ष का नाही जात? आणि जातं. म्हणजे मोस्ट ऑफ द पीपल असे आहेत वेब सिरीजमध्ये की जे सेन्सिबल आहेत. फॉर्च्युनेटली हे फार कमी असे लोक आहेत, म्हणजे फारच तुरळक, जे ह्याचा दुरुपयोग करतात या सेन्सर नसण्याचा. सर, आपण टेलिव्हिजनचं जेव्हा बोलतो तेव्हा एक गोष्ट मला सारखी आठवते, जेव्हा अंताक्षरी प्रोग्राम टेलिव्हिजनवरती होता ते सगळी फॅमिली एकत्र येऊन बघत होती. त्याचा एक आनंद म्हणजे तुम्ही क्वेश्चन विचारायचे, ते पॅनलिस्ट आन्सर करायचे, आधी आम्ही आन्सर करायचो, म्हणजे आम्ही एकदम पार्ट व्हायचो. तो काळ, कारण आता टेलिव्हिजनवरती तो काळ बघायला भरपूर कमी मिळतो, कारण फॅमिलीज पण भरपूर बिझी असतात. ते तो एकीकडे आणण्यासाठी टेलिव्हिजनवरती आणि काय करू शकता असं वाटतं? हे टेलिव्हिजन तुम्हाला सांगू का, टेलिव्हिजन जसं मगाशी मी म्हटलं, टेलिव्हिजन इज गोइंग टू गेट ऑब्सलीट व्हेरी सून. त्यामुळे टेलिव्हिजनवरती आता काहीतरी नवीन घडेल किंवा काही रेव्होल्युशन होईल किंवा परिवर्तन होईल वगैरे. परिवर्तन होईल मात्र, पण रेव्होल्युशन नाही होणार. आणि जर ऑब्सलीट होणं हे जर परिवर्तन मी म्हणत असेन तर इज इक्वल टू एनी रेव्होल्युशन. म्हणजे भरपूर काही गोष्टी जे बदलतील लोकांसाठी. त्यात ही एक गोष्ट मात्र आहे की टेलिव्हिजन इज गोइंग टू गेट ऑब्सलीट. सर, एक क्वेश्चन जो तुम्ही मागे गोव्यात जेव्हा आलेले एक इंटरव्ह्यू झालेला तेव्हा तुम्ही सांगितलेलं की तुम्ही गोव्यात आलेले आणि देवाचं दर्शन करून हॉटेलमध्ये पोहोचले आणि मला वाटतं नचबलीचं तुम्हाला दर्शन करून नाही, मी महारुद्र केला होता. मी आणि सुप्रिया 3 दिवस सलग केला होता. ॲक्च्युली कसं म्हणजे तुम्हाला कॉल आला त्याच वेळेला की आणि महारुद्र संपवून तिसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा परत हॉटेलमध्ये आलो तेव्हा मला एक फोन आला स्टार प्लसवरनं की तुमच्याशी दोघांशी बोलायचं आहे. मी म्हटलं आम्ही गोव्याला आहोत. तर तुम्ही मुंबईला आलात की आपण ताबडतोब बसून बोलू. मी म्हटलं जरूर. सुप्रियाने फक्त एवढंच सांगितलं की अहो आपण हे महारुद्र करून आलेलो आहोत आणि आपल्याला जर हा फोन आला असेल तर हा मंगेशाचा प्रसाद आहे असं आपण समजूया आणि वी विल सी टू इट. काय आहे ते माहिती नाही आहे, पण वी शुड सी टू इट दॅट वी डू इट. तर आय सेड फाईन, लेट अस ॲटलिस्ट गो बॅक होम अँड हॅव अ वर्ड विथ देम आणि आपण बघू की काय आहे ते. आणि त्यांनी मग भेटल्यानंतर सांगितलं की इट इज नॅचरली. आणि आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं. वी सेड फाईन, बट तिचे पण काही कमिटमेंट्स होते. ती म्हणाली मी अवॉइड करते. माझे कमिटमेंट होते, म्हटलं मी प्रयत्न करतो. कारण आम्ही हे ठरवलं की हे जर करायचं असेल तर हे करताना दुसरं काही नाही करायचं, ह्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट करायचं. कारण वी वर द एल्डेस्ट कपल. आम्हाला त्यांनी जिंकण्याकरता तर नक्कीच घेतलं नव्हतं. त्यांना एक ऑड कपल पाहिजे होतं. हे सगळे यंगस्टर्स होते, त्याच्यामध्ये एक वयस्कर कपल. एक 5-6 एपिसोड्स थांबतील, लोकांना पण ते बरं वाटेल, त्याच्यानंतर निघून जातील, अशा आयडियानी त्यांनी आम्हाला विचारलं होतं आणि आम्ही हो म्हटलं. आणि पहिल्याच एपिसोडमध्ये त्यांना कळलं की आपण जे ह्यांना सांगितलेलं आहे ते कितपत योग्य केलं आहे. कारण खूप सिरियसली करतायत, त्यांना करता येत आहे ह्याची कल्पना नव्हती त्यांना.
माझ्या वयाच्या अर्ध्या वयाची पण मुलं होती त्या कॉम्पिटिशनमध्ये. बट मंगेशाचा आशीर्वाद होता त्यामुळे आम्ही जिंकलो. वी वर द फर्स्ट चॅम्पियन कपल ऑफ नच बली. जोडी नंबर 09. बरोबर. तो मला वाटतं तो एक्सपिरियन्स तुम्ही सांगितलं तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की हां म्हणजे असं असं झालेलं आणि तुम्हाला कधीतरी विचारणार, कारण थोडक्यात ऐकलेलं मी तो ॲक्च्युली. सर आता सध्या गोव्यामध्ये सर मराठी चित्रपट महोत्सव होतो आहे आणि हा 10व्या वर्षात पदार्पण करतो. गेले 10 वर्ष सक्सेसफुली विन्सन ग्राफिक्स ते होस्ट करतो आहे सर. ह्या वर्षी कृतज्ञता पुरस्कार तुम्हाला भेटतोय, त्याच्याबद्दल मला तुमचं रिॲक्शन पाहिजे होतं. कृतज्ञ तर मला राहायला पाहिजे. आय शुड बी ग्रेटफुल की एवढा मोठा मराठी चित्रपटचा म्हणजे एवढा मोठा महोत्सव होतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला अभिनंदन केलं पाहिजे 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल. आणि त्यांनी माझी दखल घेतली. त्यांच्या डोक्यात माझं नाव आलं की हा पुरस्कार मला द्यावा त्यांनी. हा माझ्याकरता खूप मोठा बहुमान आहे असं मला वाटतं. अँड आय एम व्हेरी ग्रेटफुल टू देम दॅट दे थॉट ऑफ मी. आणि मला खूप आनंद होणार आहे हा पुरस्कार स्वीकारताना, कारण गोव्याची जी मंडळी आहेत ती फार रसिक आहेत. म्हणजे मी लहानपणापासून गोव्यात तर येतच होतो, पण लहानपणापासून मी गोव्यात परफॉर्मसुद्धा केलेला आहे. नाटकातून मी जेव्हा अपराध मीचं केला या नाटकाचे प्रयोग व्हायचे तेव्हा मी त्यात काम करायचो. आणि मग त्यानंतर शिकार नावाच्या एका नाटकाच्या दौऱ्याकरता मी गोव्याला आलो होतो. वय जवळजवळ मला असं वाटतं 15 होतं, 14-15 वर्षाचा होतो मी. तेव्हासुद्धा रसिक प्रेक्षकांनी ज्या प्रकारे ते उचललं, नाही आवडलं तर तोंडावर सांगतात, आवडलं तर डोक्यावर घेतात. ही जी एक वृत्ती आहे ना, ती खऱ्या प्रेक्षकाची वृत्ती आहे असं मला वाटतं. आणि अशा सगळ्या लोकांकडनं त्यांच्या वतीनं मला अवॉर्ड मिळणं ती फार मोठी गोष्ट आहे माझ्याकडे. बरोबर. आणि गोवेकर सुद्धा खूप खुश आहे कारण तुम्हाला हा अवॉर्ड दिला जातोय सर. सर गोव्यात तुम्ही म्हटलं की पिळगावला घर घ्यायचं आहे. मी म्हणतो लवकरच तुमची ही मनोकामना सर पूर्ण व्हावी, कारण आम्हाला तुम्हाला याचं शेजारी आम्हाला बघायचं आहे. पण मी तसं पाहिलं गेलं तर शेजारी आहेच. हो आहे सर. जरी मी मुंबईत राहत असलो तरी मी गोव्याचाच असल्यामुळे मी तुमच्याकरता परका नाहीच आहे. बरोबर सर, परके नाही आहे, पण आम्हाला तुम्हाला रोज बघायचं असं आम्हाला वाटतं, रोज आमच्या शेजारी बघावं असं वाटतं सर. सर थँक्यू. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मी सगळे कामधंदा माझा सोडायचा आणि रोज तुम्हाला बघायला मिळावं म्हणून मी पिळगावात येऊन राहावं आणि मग रिटायर व्हावं असं तुमचं म्हणणं आहे का? रिटायर व्हायचं हे कधीच विचार करणार नाही सर, कधी विचार सुद्धा करत शकत नाही. पण गोव्यात सर काही एक फिल्म बनवायचं असं कधी? फार इच्छा, फार इच्छा. आणि फक्त मीच नाही तर मला बाकीच्या मंडळींना जे आहेत, सगळेच नाही पण जर 10 असतील तर मी म्हणेन निदान 6 लोकांना किंवा 5 लोकांना तरी मी प्रवृत्त करू शकलो की गोव्यात येऊन पिक्चर बनवा, तर मला तेही करायला आवडेल. फक्त मी माझ्याबद्दल का म्हणू? ही इंडस्ट्री माझी आहे, फॅमिली माझी आहे आणि गोवा माझा आहे. तर त्यामुळे या जागेचं महत्त्व जितकं जास्त लोकांना मी सांगू शकेन किंवा पटवून देऊ शकेन तितकं मला जास्त आवडेल. बरोबर सर. सर तुमचं कट्टर काळजात घुसली ह्या फिल्ममधला रोल पण गोव्याकरांना, महाराष्ट्रांना तर भरपूर आवडला, गोव्याकरांना त्याच्यापेक्षा भरपूर आवडला मी म्हणू शकतो. कारण कित्येक लोकांनी सांगितलंय की हा रोल म्हणजे फक्त सचिन पिळगावकर यांच्यासाठीच बनवला होता आणि तो त्यांच्याशिवाय आणि कोणच करू शकत नाही आहे. त्या फिल्ममधला काही एक्सपिरियन्स तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता? कारण नाटक पण होतं कट्यार काळजात. मी नाटक लहानपणीच पाहिलं होतं आणि ते नाटक जे सक्सेसफुल झालं होतं ते दार्वेकर मास्तरांमुळे. दार्वेकर मास्तर फार मोठे, म्हणजे स्टालवर्ट ज्याला आपण म्हणतो, आणि पुरुषोत्तम दार्वेकर हे नाव, आणि त्यांनी हे नाटक लिहिलं पण आणि दिग्दर्शित पण केलं. अभिषेकी बुवा, त्यांचं संगीत या नाटकाला लाभलं, कारण तेवढा मोठा माणूस दुसऱ्या मोठ्या माणसाचाच विचार करू शकतो.
यू सी. आणि त्यानंतर त्या नाटकाला मिळालेलं रत्न म्हणजे वसंतराव देशपांडे. वसंतराव हे फार मोठे कलावंत होते, पण या नाटकाच्या आधी त्यांची ओळख लोकांची झाली नव्हती. या नाटकाच्या मुळे लोकांच्या मनामनापर्यंत ते पोहोचले, कारण त्यांनी अतिशय सुंदररित्या तो रोल केला. आणि लोकांनी हे म्हटलं की वसंतराव देशपांडेंनी जन्मच या रोल करता घेतलेला आहे. या रोलमध्ये वसंतरावांशिवाय दुसरा कुठलाही कलावंत न्याय देऊ शकणार नाही. एक ठाम मत लोकांचं झालं होतं. आणि त्या लोकांमध्ये एक लहान मुलगा होता, आणि तो म्हणजे मी. या नाटकाचा पहिला प्रयोग पाहिला मी तेव्हा, जो जवळजवळ 6 तास चालला. मग ते नाटक थोडं ट्रिम केलं आणि हे केलं, कारण लोकांना, प्रेक्षकांना तेवढा वेळ मिळणं जरा कठीण आहे. पण कित्येक वर्षांनंतर जेव्हा सुबोध भावेला असं वाटलं की नाही, हे पिक्चर आपण केलं पाहिजे, तो भरपूर ठिकाणी फिरला खानसाहेबांच्या रोल करता. अल्टिमेटली त्याला असं वाटलं की नो, दिस हॅज टू बी सचिन पिळगावकर. म्हणून तो माझ्याकडे आला आणि त्यांनी मला तोंडावर सांगितलं की सर, मी तुमच्याकडे फार लेट आलोय, त्याचं कारण मला देखणा खासाहेब नको होता. खासाहेब माझ्या डोळ्यासमोर गुड लुकिंग नव्हता, मला नको होता. तो मला राकट आणि मला जरा थोडासा असा हवा होता. म्हणून मी इतर ठिकाणी गेलो. नाव नाही घेत मी कुठे कुठे गेला ते. पण मला कोणीतरी मग नंतर सांगितलं की अरे, अफगाणिस्तानचे मुसलमान बघा कसे असतात, गोरे पान असतात, देखणे असतात, चलण नाकाचे पण असतात. संदर्भ दिला तुम्हाला. मग त्याला वाटलं की नाही, म्हणतात ते काय खोटं नाही आहे, मग देखणा बघायला काय हरकत आहे. आणि देखणा जर चालत असेल तर सचिन पिळगावकर शिवाय त्याला असं वाटलं की दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे आपल्याकडे. कारण एकतर काय की सिंगर असणं, मी गाणं एकही गायलं नाही आहे चित्रपटात, पण गाण्याची जाण असणं या रोल करता फार गरजेचं होतं अभिनय करताना. कळलं तुम्हाला. आणि उर्दूची जाण असणं सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि तसं मी त्याला सांगितलं की जर हा आपल्याला आत्ता बनवायचा असेल चित्रपट, तर खासाहेब असल्यामुळे, तो बरेलीचा असल्यामुळे एकही शब्द मराठी बोलणार नाही म्हटलं. नाटकात वसंतरावांनी सगळं मराठी बोललेलं, खासाहेब असून सुद्धा त्यांनी ते मराठी बोलले, कारण ते नाटक मराठी प्रेक्षकांकरता बनवलं होतं. पण आज जमाना बदललेला आहे, मराठी लोकांना सुद्धा उर्दू कळतं, आणि असं उर्दू जे कळेल लोकांना. आणि म्हणून मी म्हटलं एकही शब्द मराठी बोलणार नाही. तो म्हणाला ठीक आहे, तसंच करू. आणि तसं घडलं. उर्दूवरती एक प्रकारची कमांड असल्यामुळे मला ते फारच होम पिचवरती होतो मी. आणि ह्याचे सगळे जे डायलॉग्स आहेत ते सगळे मी उर्दू करून घेतले. वाव. सर, मला वाटतं ह्या रोलनंतर जे नवीन ॲक्टर्स आहेत त्यांना भरपूर काही शिकायला मिळालं असतं. कारण तुम्ही जेव्हा तुमच्याकडे ते ॲक्टिंग बाकीच्या फिल्म्स आधीचे बघितले आणि ह्यामध्ये जो तुमचं अभिनय बघितल्यानंतर आम्हाला भरपूर अभिमान आहे सर. कारण तुम्ही गोवेकर आहात आणि एवढे फिल्म्स तुम्ही केलेत. प्रत्येक डेकेडमध्ये तुम्ही बघितलं आहे की काय काय घडतं, काय काय चेंज होतं. तर आमच्याबरोबर आज गप्पा गोष्टी केल्याबद्दल मनापासून सर धन्यवाद. आणि देव बरे करू इन कोकणी सर. थँक्यू व्हेरी मच. ऑल द व्हेरी बेस्ट टू यू. तुमच्या या चॅनलला, तुमच्या या सगळ्या टीमला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. देव बरे करू सर. थँक्यू.